अरे वाह, मज्जा मैं का मुलीची. बरं झालं पण एक एवढ्याला पडली ग. बाप रे, काय महाग झालं नाही सोनं? बता छोके, आपण काय एकदाच करतो ना, मग काय तर. हो ग बाई, लक्षात आहे माझ्या. माहिती आहे ते येणार आहेत, मी चक्कर मारते संध्याकाळी. चल ठेव आत्ता, बाय बाय. सॉरी आय एम लेट. नो नो, दॅट्स ओके. ताईचा फोन चालू होता. तुम्हाला माहितीये ताईचं लग्न ठरलं. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. कोणाशी? तिचे बॉस आहेत आनंद गोडबोले म्हणून. व्हेरी गुड, आय एम सो हॅपी फॉर हर. खरंच मला पण खूप आनंद झाला हे ऐकून. ताई पण असे ना, मला म्हणत होती की जोपर्यंत तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. मी तिला सांगितलं उगच काहीतरी वेडेपणा करू नको, त्याचा काय संबंध आहे, हो की नाही? मधुरा, तू खरंच खूप लकी आहेस. तुला इतका विचार करणारी बहीण मिळाली. तुमच्यामध्ये किती छान बॉन्डिंग आहे. तुमच्या घरचे सगळेच खूप सपोर्टिव्ह आहेत ना, म्हणजे तुझ्या माहेरचे. हो, सासरचे पण सगळे चांगले आहेत. हो आहेत ना. मग काय म्हणतायत सगळे? कामिनी अभ्यंकर, अक्षय अभ्यंकर, असं का विचारताय तुम्ही? नाही, सहज म्हटलं, जरा जरा चौकशी करावी त्यांची. ठीक आहेत सगळे. एक चांगलं आहे, आता अक्षय भाऊजी ऑफिसमध्ये यायला लागले, त्यामुळे जरा कामात लक्ष देत आहेत. अक्षय? का? म्हणजे असा अचानक काय बदल झालाय त्यांच्यात? अचानक माहित नाही काय, पण चांगलंय ना एका अर्थी. बरं आहे, पण मधुरा, कुठल्याही बदलामागे नक्की काही कारणं असतात, ती शोधावी लागतात. तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? नथिंग स्पेसिफिक, पण मला फक्त एवढंच म्हणायचंय की तू आता एवढा मोठा बिझनेस सांभाळतेस, तुमचा एवढा मोठा टर्नओव्हर आहे, एवढे कामगार आहेत, त्यांच्या कुटुंबियांना तू सांभाळतेस, पोसतेस, तर कुठचाही विचार करताना तू थोडीशी सावधगिरी बाळगावीस, एवढंच मला फक्त म्हणायचंय. विशाल, तुम्हाला कुठून काही कळलंय का? कळलं की नक्की सांगेन तुला. ओके. साहेब, बोल बोल बोल. अरे मी ना आता तुझीच आठवण काढत होतो. 100 वर्ष आयुष्य तुला. बोल बाबा बोल. एक इन्फॉर्मेशन द्यायला फोन केला होता. हो बोल ना, बोल ना. काय काय? तुमच्या आणि पैशामधलं अंतर आता कमी कमी होत चाललंय. अरे बाबा, कमी कमी व्हायला लागलंय खरं. त्यांच्याकडून आपल्याला मेल येईल ज्यात पैसे पाठवण्याची तारीख आणि बाकीची महत्वाची माहिती दिलेली असते. असेल असेल, म्हणजे आता तू म्हणतोस तर असेलच ना. म्हणजे 10 कोटींची पहिली पे ऑर्डर निघालेली आहे असा मेल येईल? येईल. नाही नाही. हॅलो डिकोस्टा, हे बघ, हे बाबा, हे बघ, असं काहीतरी बोलू नकोस. हा काय माहितीये का, माझ्या काळजात एकदम धस्स झालंय. आणि माझी माता आहे ना, ती तर एकदमच कमजोर दिलाची आहे, ती तर डायरेक्ट अंतरूनच धरेल. हॅलो डिकोस्टा, ऐकतोस ना? हॅलो, माझं ऐका. पहिली पे ऑर्डर 10 कोटींची नसून 68 कोटींची आहे. किती? 68 कोटी.
हॅलो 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 डिकोस्टा, हे बघ बाबा, हे तू चुकीचं काय बोललास का मी काही चुकीचं ऐकलं? तू नक्की 68 कोटीच म्हणालास ना, म्हणजे मराठीत 68 करोड ना? होय, 68 करोड. पहिली पी ऑर्डर 68 कोटी. माते 68 कोटी. थँक्यू डिकोस्टा. माते माते 68 कोटी 68 कोटी. तर मग आणखीन वेळ न घालवता आपण लग्नाची तारीख निश्चित करूया. अहो, म्हणजे तारीख तर निश्चित करायचीच आहे, पण देण्याघेण्याचं काय? देणंघेणं तर आहेच. एक म्हणजे तुमची मुलगी आणि काय, आणि तुमचे आशीर्वाद. तो तर सदैव राहील, पण आमच्याकडून. नाही, एक मिनिट. लग्नाचा सर्व खर्च मी करणार, तुम्ही प्लीज निश्चिंत राहा. आईला अजून एक विचारायचं होतं तुम्हाला, म्हणजे तुमच्या डिवोर्स कुठपर्यंत, म्हणजे आमच्याशी इच्छा आहे, हवं तर आग्रह म्हणा, पण तुमचा घटस्फोट झाल्याशिवाय लग्न करणं जरा योग्य वाटत नाही आम्हाला. तुमची इच्छा रास्तच आहे, तुमचा आग्रहही बरोबर आहे, तुम्ही आई आहात मानसीच्या, आणि म्हणूनच मी डिवोर्स पेपर्स बरोबर घेऊन आलोय. डिवोर्स ग्रँड झालेला आहे, त्याचे हे पेपर्स हवं तर तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता आई. नाही, म्हणजे हे आमच्याकडे ठेवायची काही तशी गरज नाहीये, नाही का आई? हो ना, आणि हो, नातं कागदावर थोडंच असतं, शेवटी विश्वास महत्वाचा, कागद कागदच असतो ना. बरोबरच आहे तुमचं, पण मला आणखीन काही सांगायचं आहे तुम्हाला. काय? माझ्या काही अटी आहेत. अटी? एक तर आमच्या लग्नाला माझ्या बाजूने कोणीही येणार नाही, माझं तसं कोणी नाहीच आहे या जगात. आई वडील खूप पूर्वीच गेले आणि बहीण भाऊ नाहीच आहेत मला. हो, पण मॅरेज सर्टिफिकेटवरती सही करायला रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये आणि माझ्या बाजूनी करवली म्हणून आमच्या ऑफिसमधल्या मिस माया येतील. माया? पण सर, ठीक आहे ना? नाही, काय आहे मानसी, की आपल्या लग्नामध्ये त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारे पार्टिसिपेट करण्याची इच्छा आहे.
त्याने त्याची मला रिक्वेस्ट केली आणि मी त्याचा विचार केला. ते म्हटलं ठीक आहे. ठीक आहे, त्यात काय एवढं. चालेल. तर मग आता लग्नाची तारीख ठरवायला तुमची काही हरकत नाही ना? नाही, आमची काहीच हरकत नाही आहे. आम्हाला मान्य आहे. थँक यू सो मच. वहिनी, लक्ष कुठे तुझं? किती आका मारते तुला. वहिनी, आज मी खूप खुश आहे. अरे वा, कशाबद्दल खुश आहेस म्हणे? वहिनी, म्हणजे असं बघा की अचानक असं एखाद्या गोष्टी जीव यावा ना असं काहीतरी झालंय. अरे वा, म्हणजे काय झालंय काय? आहा, क्या बात आहे. एकदम आहे ना असं रोशनी पडल्यासारखं झालंय. वा, तुला अगदी सूरज गवसलाय म्हणायचा. चला, त्यानिमित्ताने घरातलं वातावरण तरी छान राहील. हे काय, हे कधी आणलंस तू? आणलं नाहीये, दिलंय. कोणी दिलं तुला? दादांनी. दादा कोण? भूषण दादा. कोणी? भूषण दादांनी. आणि तू घेतलंस? म्हणजे वहिनी, त्यांनी माझी माफी मागितली आणि ते म्हणाले की लग्नानंतर मी कोणालाच काही दिलं नाहीये म्हणून त्यांनी हे मला दिलं. ते म्हणाले मस्त गाणी ऐकत काम कर. चुकीच्या लग्नाचं चुकीचं गिफ्ट आणि तेही चुकीच्या माणसाने दिलेलं. तू घेतलंसच कसं ते गिफ्ट FM? त्या माणसाच्या गोड शब्दांवर विश्वास ठेवून मी माझं आयुष्य बर्बाद करणार होते. मला कळतच नाही तुम्ही माणसं सगळी त्याच्या गोड शब्दांना भूलताच कशी. किती अपमान केलाय त्यांनी तुझा. आणि तो खरा भूषण आहे. ही सगळी चाली आहेत ना, ही सगळी नाटकं आहेत. आण तिकडे, इकडे आण. काही ऐकायची गरज नाहीये, कळलं ना? तुला गाणीच ऐकायची मी आणून देईन तुला, याच्यापेक्षा उत्तम वॉकमन. कळलंय तुला? आहे कुठे तो? अण्णांच्या खोलीत. अण्णांच्या रूम मध्ये काय करतोय? त्यांचे पाय चेपतात. हे एक नवीन नाटक. अगं जीव नाही घेते. मी जे बोललो ते तू ऐकलंस ना तर तू जाशीलच. मुर्दा पसिवला तुमचं. ऐकून अगं जाशील म्हणजे हरकून जाशील. आता ते का? मला ना आता की नाही डिकोस्टाचा फोन आला होता. काय म्हणला? मला तो असं म्हणाला की आपली जी पहिली पे ऑर्डर आहे ती 10 कोटींची नाहीये. अरे माझ्या कर्मात कुठे सपन बघायला लागले. मी 10 कोटीचा अर्ज 68 कोटींची आहे. खाली आवाज काढत नाही करते ना ते. खरं सांगतो 68 कोटी 68 करोड. काय किती शून्य असतात पुढे? मातेने शून्य महत्वाची नाहीत ग. आपल्याला पैसे मिळणार आहेत ते महत्वाचं आहे आणि आपल्याला पैसे मिळणार आहेत. आमची शपथ घ्या. तुझी शपथ माते. 68 कोटी. सोन्या, इतकी वर्ष बिन कामाचं राहिला आता कामाचं झाला. हिरे माणिक मोतीने दृष्ट काढते तुझी. एवढ्या पैशांचं आपण काय काय करायचं? काय काय करायचं?
की एकदा शून्य कळले की फुल प्लॅनिंग करू, पण तोपर्यंत बघ तोपर्यंत काय ना 50-60 खोल्यांचा चांगला राजवाडा बांधूया, घर छोटा आहे, राजवाडा बांधूया पण, आणि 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 10-12 गाड्या घेऊन टाकू ना, गाड्या ना कमी, ज्यांच्याकडे पैसा नसतो ना ती माणसं गाड्या घेतात, वय काय आपण विमान घेऊया, हेल असं विमान घेऊया माझ्या करता आणि तुझ्या करता हेलिकॉप्टर घेऊया, मोठं असते काही हेलिपॅड पण बांधूया आपल्या राजवाड्याच्या वरती, म्हणजे काय बांधणार बाबा, अगं ते विमान आणि हेलिकॉप्टर उतरवायला ते हेलिपॅड बांधतात ते आपण बांधून, अच्छा ही मानत पुढ आणि आपण काय करूया, आणखीन बघा म्हणजे काय आहे आपल्या घरात ती 3 माणसं आहेत ना त्यांची बी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, काय करूया काय मग मला सांगा आपण ऋतूचं काय करायचं, आता ऋतू बघा तशी साधी भोळी आहे आणि आमच्या लई जवळची आहे मग तिला जवळच ठेवू, कोणाला सांगू नका, पण ते ते हिरोईन संघ ते 3-4 लोक असतात ना कापड बघाया मेकअप कराया हे ड्रेसमन ड्रेस डिझायनर स्पॉट वुमन ते आपल्या ऋतूला ते समजा माझं करा इस्त्री बिस्त्री करायला ठेवू, आणि आणि मधुर मधुराचं काय करायचं, लाडक्या सुनबायाच आमच्या त्यांच्यासाठी मी ठरवलं, काय काय ठरवलं बघा त्यांना लई मोठी पोस्ट द्यायची, काय कुठली आपल्या राजवाड्याची हेड काम वाली, करेक्ट करेक्ट करेक्ट, आणि आपला तो म्हातारा अण्णा आमचे मामंजी आमची आदरणीय मामंजी त्यांच्यासाठी बी काम आहे, असं कसं सोडेन ना त्यांना, त्यासनी की नाही मी हेड नोकरानीचा असिस्टंट बनवणार, आमच्या मामंजीला फार काम द्यायचं नाही, आमच्या लाडाची मामंजी त्यांनी फकस्त लादी पुसायची, नाही तर बसली हिथं लादी पुसायची, त्यांनी नाही तर बसली की त्यांनी हिथं लादी मध्ये पुसत राहायचं, आणि ह्या आपल्या 3 नोकरांवर आणि आपल्या राजवाड्यावर नजर ठेवण्याकरता मी असे 25 एक ऑल्सेशियन 10-12 अशी एक डॉबरमन आणि 50 एक अशी जर्मन शेफर्ड पाळणार आहे, पैसे संपतील, नाही 68 कोटी मिळणार आहे, आणि ह्या सगळ्या कुत्र्यांवर नजर ठेवण्याकरता अजून एक मोठा माणूस अपॉइंट करणार आहे मी, कोण तो कोण, त्या माणसाचं नाव आहे भूषण जावडेकर, कुत्रे सांभाळ जावई बापू, मते अजून एक अजून एक, मी ना आपल्या राजवाड्याच्या वर ना टाकी बांधणार आहे, पाण्याची टाकी लय बेस बघ पाण्याची नाही मग त्याच्यामध्ये दारू पण होत ना रेडी मिक्स, म्हणजे काय उठताना दारू झोपताना दारू आंघोळ करताना दारू फुल टाईट, मुर्दा फशिवला तुमचा माझे कोटी कोटी रुपये, अगं पण ताई म्हणजे मला तरी हे काही कळतच नाहीये, त्यांच्यापैकी लग्नाला कोणीच नाही, म्हणजे आई मला सांग कोणीतरी असेल की नाही, काका आत्या मामा वगैरे असं कोणीतरी, अगं त्यांना तसे जवळचे नातेवाईक असं नाही आहेत कोणी, ते एकुलते एक आहेत, त्यांचे आई वडील काही वर्षांपूर्वी गेले, म्हणजे लांबचे नातेवाईक आहेत पण असे लग्नाला येण्यासारखे नाही आहेत कोणी, बबडे अगं आपलं एक घर माणसांनी भरलेलं आहे, ज्या घरात तू लग्न होऊन गेलीस तिथे सुद्धा भरपूर माणसं तुला लाभली, आपलं घर असं भरल्या भरल्यासारखं वाटत पण प्रत्येकाच्याच नशिबात हे सुख नसतं बबडे, काही जण एकेकटेच वाढतात तसंच आहे त्यांचं असेल, पण त्यांच्या डिवोर्सचं काय झालं, झालंय बाई त्याने आम्हाला पेपर्सही दाखवले, म्हणाले तुमच्याकडेच ठेवून द्या, पण आपल्याकडे ठेवून काय करायचंय, हो पण तुम्ही पाहिलेत ना ते पेपर्स नीट,